काय करते? शिरा पण तूप संपलंय. हवा बघ किती. तूप आणायला लागेल स्वामी मधनं. स्वामी मधनं आणाल की? हम भी वही सोच रहे हैं. चलो चलते हैं फिर. तीर्थ ना? चल ना. वो छाता दे दो हमारे को. चलो बैठ जाओ. चैताली गाड़ी चलावते आता. हाँ, जब तक मैं तुम्हारे साथ हूँ तुम सेफ हो. Are you safe in my hands? Yes. ही बघ इकडे आहे. थांब थांब. हो. चालू किया गाड़ी. छाते को डालते अभी पाठी में. बैठ जाओ. चल तुला मी नंतर आणतो खायला. ठीक आहे. सीट ऍडजस्टमेंट चालू. एकदम पुढे, सर्वात पुढे देशील ना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ब्लॉगर निखिल म्हात्रे. तर आता गाडी चालवणार आहे ते म्हणजे चैताली आणि मी इथे पॅसेंजर सीटवर बसलेलो आहे. आणि आपण आता चाललेलो ते म्हणजे स्वामी प्युअर व्हेज रेस्टॉरंटमध्ये. कारण की तिथे शिरा जो आहे तो एक नंबर भेटतो. ओरिजिनल साजूक तुपातला शिरा आपल्याला तिथे खायला मिळणार आहे. खायला मिळणार म्हणजे फ्रीमध्ये नाही देणार. तर चला, तुम्हाला तेच दाखवण्यासाठी आज आपण तिकडे चाललेलो. आम्हाला तूप आणायला सुद्धा जायचंच होतं. मग त्यानिमित्ताने शिरा पण तिथेच ट्राय करूया आणि तुम्हाला पण दाखवूया की तिथे शिरा कसा मिळतो. तर म्हणून आता आपण चाललेलो. तर चला जाऊया. मुंबई गोवा हायवेवर असणाऱ्या स्वामी प्युअर व्हेज रेस्टॉरंट इथे आता आपण आलेलो आहोत. हिरवाडी गावाचा फाटा आहे, तिथेच हा हॉटेल बघू शकता. आणि एक शिरा. नेहमीप्रमाणे रस्सम आलेला आहे इथे. बोल के पिझ्झा. आपला साधा डोस आलेला आहे. आता स्टाईल चेंज केली त्यांनी. चटणी 2-3 करपातात, 7-8 सांबार. वा, शिरा पण आला. शिरा पण आलेला आहे साजूक तुपाचा एकदम. नहीं मिलेगा. हा, याची व्हिडिओ आम्ही डिटेलमध्ये बनवलेली आहे. तर पण आम्ही स्पेशल या शिऱ्यासाठी आलेलो आहे. काय वाटतं? मिरच्या याच्यात पण थोडासा शिरा आहे. वा वा वा, मस्त. मला भरव. चला आता थोडा खाण्यावर कॉन्सन्ट्रेट करूया. फिनिश. आता शिरावर ताव मारूया. खाल्लं ना? सांगा. कमी आहे.
तुला समजेल का द्यायचं आहे. समजतंय का रिएक्शन असे होते. टेस्ट चेंज आहे. जे मेन घ्यायला आलं त्याची ऑर्डर देऊया. नाही ते नाही ऑर्डर. व्हिडिओ बनवत बसते खातो. ते मेन घ्यायला आले ते तर घेऊया. पावली 210. दोन सांगतो. आज खूपच गर्दी आहे इथे हॉटेलमध्ये. सॅटर्डे गर्दी आहे. टेस्टी असा शिरा आपल्याला खूप हेवी होता बिकॉज तुपातला होता. ही कधी नंतर हाफ केजी का 2 दीजिए. हाँ सेपरेट देना. आधा किलो. आणि इथे डिश एवढ्या मोठ्या असतात ना की 4 जण जर बसले तर टेबल फुल होऊन जाईल. काय हाँ आज बरीच गर्दी आहे. अभी तुम ड्राइव करो. हाँ मैं ही ट्राई करूंगा. अभी जल्दी जाएंगे. कार आपलं कधी जायचं गणपतीचं आहे बघ. अरे कच्चा गणपती घेऊन चाललो. कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ कमेंट मध्ये नक्की सांगा.